आज मी गावाकडे आलेले आहे. तर गावाकडच्या शेतातील तांदूळाची गावरान भाजी खायला खूपच चवदार लागते. त्यामुळे आज आपण ही तांदूळाची भाजी घेत आहोत. तर ही भाजी आपण काढून घेऊया. छान अशी ही ताजी ताजी भाजी आहे. माझी आई आणि मी ही भाजी निवडून घेत आहोत. छान अशी मऊ लुसलुशीत ही ताजी भाजी आहे. आपली भाजी आता निवडून झालेली आहे. तर छान 2-3 पाण्याने ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. भाजीमधलं पाणी काढून ती स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. आपली भाजी आता धुवून झालेली आहे. तर चुलीवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण ही धुतलेली भाजी अशीच घालून घेणार आहोत. सर्व भाजी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे धुवून. आणि त्यामध्ये आपल्याला 1 तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे. गावाकडची ही भाजी खायला खूपच छान लागते. भाजीमध्ये पाणी घालून घेतल्यानंतर आपण तिला खालवर करून घ्यायचे आहे. पाच मिनिटातच ही भाजी आपली शिजते. ह्या भाजीला जरा असं देठाला हात लावून बघायचं आहे. देठ असा थोडासा मऊ झाला की आपण भाजी काढून घ्यायची आहे. आपली भाजी आता उकडलेली आहे. तर आपण ती एका गमिल्यामध्ये काढून घेऊया. या भाजीमधील पाणी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर दुसरं पुन्हा चांगलं पाणी घालून आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. या भाजीमधले निघणारे हे गढूळ पाणी आपण सर्व काढून घेऊया. नंतर पुन्हा आपल्याला पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगल्या पाण्यामध्ये दोन्ही हाताच्या साहाय्याने छान दाबून यामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व भाजी आपण काढून घेऊन त्यामधलं सर्व पाणी पिळून घेऊया. ही भाजी आपल्याला मिठाची बनवायची आहे. त्यामुळे यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर मीठ घालून छान अशी भाजी चोळून घ्यायची आहे. भाजीला व्यवस्थित असं मीठ लावून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल घालून घेतल्यानंतर आपण लसूण सोलून घेतलेला होता, त्याचे तुकडे केलेले होते. तर ते लसणाचे तुकडे आपल्याला कढईत घालून घ्यायचे आहेत. कढईत लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला भाजी त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही भाजी मिठाची खूप छान लागते आणि आपल्याला जर ही तिखट पाहिजे असेल तर लसणाच्या तुकड्यामध्येच आपण मिरचीचे तुकडे करून घातले तरी चालतात. तिखट भाजी ही छान लागते. तुमच्या आवडीनुसार ही भाजी बनवायची आहे. पण शक्यतो गावाकडे ही भाजी मिठाचीच बनवतात आणि खायला खूपच छान लागते. छान अशी भाजी परतून घ्यायची आहे.
भाजीतील पाणी आटलं की आपल्याला ती भाजी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे.